दादा तू मार्गात चाल गा, दादा तू मार्गात चाल गा, जगी नाही धर्म ऐसा महान गा, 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 दादा तू मार्गात चाल गा, दादा तू मार्गात चाल गा, जगी नाही धर्म ऐसा महान गा, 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 धर्म ऐसा महान गा. काय केलं मार्गानं काय केलं? दारू बंदी या मार्गाने केली, दारू बंदी या मार्गाने केली, निष्काम सेवा ही दिली, निष्काम सेवा ही दिली, निष्काम सेवा ही दिली, दादा तू मार्गात चाल गा, दादा तू मार्गात चाल गा, जगी नाही धर्म ऐसा महान गा, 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 धर्म ऐसा महान गा. पुढे म्हटलं मार्गात किती छान झालं ना, की आज जर आपल्याला माहीत झालं की समोरचा व्यक्तिमत्व मार्गात आहे, तर आपण कोणताही विचार न करता तो पुरुष आहे की महिला आहे, आपण सरळ सरळ नमस्कार करतो आहे, नाही करत? जी नमस्कार. नर नारी दोघेही समान, नर नारी दोघेही समान, नमस्काराचा घ्या पहिला मान, नमस्काराचा घ्या पहिला मान, नमस्काराचा घ्या पहिला मान, दादा तू मार्गात चाल गा, दादा तू मार्गात चाल गा, जगी नाही धर्म ऐसा महान गा, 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 धर्म ऐसा महान गा. दहा घरचा हा पाहुणा उपाशी, दहा घरचा हा पाहुणा उपाशी, सुखी होशील एका चरणाशी, सुखी होशील एका चरणाशी, सुखी होशील एका चरणाशी,
दादा तुम्हारी गाठ चालगा दादा तुम्हारी गाठ चालगा जगी नाही धर्म ऐसा महान गा धर्म ऐसा महान गा धर्म ऐसा महान गा धर्म